युगादीचे शुभाशयो आणि ह्या सेशनाक स्वागत करता आसा। आता सुरवेक गीता महात्म्य सांगोयता सांची अपूर्वा भक्तीन अपूर्वा प्रभु सांग देवा स्टार्ट करें। कृष्णा गीता शास्त्रमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतात् पुमान् विष्णुपदमवाप्नोति भयशोकादिवर्जितः। गीताद्येन शीलस्य प्राणायामपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्म कृतानि च। मलनिर्मोचनं पुंसाञ्जलस्नानं दिने दिने सकृद्गीतामृतस्नानं संसारमलनाशनं। गीतासु गीतकर्तव्यं किं मन्ये शास्त्रविस्तरे यः स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिष्कृता। भारतामृतस्मरस्वं विष्णुवक्राद्विनिष्कृतं गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते। सर्वोपनिषदो गावो गोपालनन्दनः पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतमृतं महत्। एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्य तस्य नामानि यानि कर्मापि एकं तस्य देवस्य सेवा। हरे कृष्ण। हरे कृष्ण। चंदुकन सांगले अपूर्वा प्रभु मस्त धन्यवाद। हरे कृष्ण। आता नेक्स्ट श्लोक सांगू येता सांची श्लोक 37 सौम्या प्रभु, 38 शोभना कामत, 39 दिव्या देसाई, 40 रोहिणी कामत, 41 दीपाली कामत, 42 सुयश कामत, 43 अहना प्रभु, 44 प्रज्ञा वागले, 45 अश्विनी शानभोग। हरे कृष्णा। तुम सगळ्यांक या श्लोक सांगू का स्वागत आणि सौम्या प्रभु तुम्ही स्टार्ट कर। हरे कृष्ण। अर्जुन उवाच अयति श्रद्धयोपेतो योगाच्चलितमानसः अप्राप्य योगसंसिद्धिं कां गतिं कृष्ण गच्छति। कचिनो भयविभ्रष्टा चिन्नाभ्रमिव नश्यति अप्रतिष्ठो महाबाहो विमूढ ब्रह्मणपति। हरे कृष्ण। एतन्मे संशयं कृष्ण चेतुमर्हस्य शेषतः त्वदन्यः संशयस्यास्य चेथा न उपपद्यते। हरे कृष्ण। दीपाली का माता अनम्यूट करा। प्राप्य पुण्यकृतां लोक ऋषित्वा शाश्वती समाः शुचीनां श्रीमतां गेहे योगा भ्रष्टो विजायते। अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम् एतद्धि दुर्लभतरं लोके जन्म यदीदृशम्। तत्र तं बुद्धिसंयोगं लभते पौर्वदेहिकं ततो भूय संसिद्धौ कुरु नन्दन। मैडम प्रज्ञा माता जी। पूर्वाभ्यासेन तेनैव योगस्य शब्दब्रह्माति वर्तते। प्रयत्नाद्यदमानस्तु योगी संशुद्ध किल्बिषः अनेक जन्म संसिद्ध ततो याति परां गतिम्। हरे कृष्ण। हरे कृष्ण। सगळ्यांनी चंदुकन सांगला श्लोक मस्त धन्यवाद। मुखार सोनियशीचे आमगेले सेशन सांगतो
श्लोक सांगू की येऊ का आणि एकादशी पारायण वेळारी येऊ का म्हणून सांगून निमून घेता आता आणि आम्ही संच्या अध्यायाची सेशनाक मुखार सुया तुमक सगळ्यांक वापस एक पण स्वागत करता असं संच्या अध्याय ध्यान योगु कळवलेले 36 श्लोकांतू आम्ही मन कंट्रोल करचे मस्त कष्ट जलारी वै अभ्यासानी आणि वैराग्यानी मनाचे आशी कशी निग्रह कोर्यत म्हणून मनावेल्या मन कंट्रोल करतल्यांक आत्मसाक्षार जाता करतिल्यांक आत्मसाक्षात्कार कष्ट जलारी वै कोणाल मन कंट्रोल असत की आणि कोण योग्य रीतीरी प्रयत्न करत की तांका फलप्राप्ती जाता मिळता म्हणून सांगून देव सांगता आणि आम्ही मुखार सोनू 37 तुकून 45 श्लोकांतू देव कसं सांगता म्हणून हिस ग्रेस डॉक्टर मुरलीधर दास प्रभुजी हांगेल मुखारविंदान ऐकून मनावर्या प्रभुजी तुमक स्वागत असा आयचे सेशनाक आयचे स्पीकर जावन हांगेले एक किरु परिचय करचे एक प्रयत्न करताव हिस ग्रेस डॉक्टर मुरलीधर दास प्रभुजी हांगेल कार्मिक नाव डॉक्टर मुकुंद शानबाग प्रभुजी एक डेंटिस्ट आणि हन्नी रूट कनाल स्पेशलिस्ट हन्नी कळवलेले 31 इयर्स दुखून मुंबईंतू प्रॅक्टिस करता असाची आणि 1991 अंतू कृष्ण प्रज्ञेंत इल्लींची आणि 1992 अंतू हिस होलीनेस राधानाथ स्वामी महाराज लगी दीक्ष घेतले मुंबई राधा गोपीनाथ मंदिरांतू गृहस्थाश्रम समितींतू असांची आणि 1993 तुकून कौन्सिलर जावन असांची देवस्थानाचे एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर जावन असांची हांगेले धर्मपत्नील नाव हरग्रेस राधाराणी दासी हरे कृष्णा मुरलीधर प्रभुजी हरे हरे कृष्णा कृष्ण स्वागत हरे कृष्ण सगळे भक्तां मुखार मेगेल दंडोत प्रणाम आणि तुमका धन्यवाद दिता म्हाका एक अवसर दिल्या त्या कारणाक ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम् वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश श्रीरूपं साग्रजाता सगुणा रघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनं सहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पादा सगुणा ललितं श्री विशाखान्वितं नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पश्चादेशधारिणे हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत कांत नमस्ते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी ऋषभान सुते देवी नमामि हरिप्रिये वंचाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री सादि गौर
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर या भगवद्गीताचे 6वा अध्याय, त्याचे शीर्षक ध्यान योग. अष्टांग योग बी म्हणतात का. हाजी पहिली श्लोक आत अर्जुन केन प्रश्न विचार प्रकारे कशे आम्ही मनाक संयम करचे आता खूप कठीण असा. तर भगवंत सांगताचे की अभ्यासेन, वैराग्य आणि अभ्यास. तर तुम्ही त्या वैराग्य आणि अभ्यास करतुरलारी शक्य असा म्हणून सांगताचे. तर अनेक प्रश्न अर्जुनाक येता हे पुरा ऐकलं नाही तर. आणि अर्जुन विचारता जाता 37 श्लोकात की अयती श्रद्धयोपेतो योगाचलित मानसः अप्राप्य योग संसिद्धिं कां गती कृष्ण गच्छति. अर्जुन विचारताची भगवंताक की जे योगी आसाची असफल, तांक सफलता प्राप्त जाल नाही, असफल योगीले तागेल गती कसले म्हणून विचारताचे अर्जुन. की पहिला त्या योगीनं प्रारंभिक आणि श्रद्धापूर्वक आत्म साक्षात्काराची विधी ताणे ग्रहण केले, पण नंतर भौतिक आसक्ती त्याची कारण तो विचलित जातो. आणि विचलित झाल्यानंतर तागे योग सिद्धी प्राप्त करच्याक फावना. तर असल व्यक्तीले गती कसले की म्हणून विचारतात अर्जुन. हे स्वाभाविक प्रश्न असा. कसला का ज्या प्रकारे भगवंतान पूरा एक्सप्लेन केले की कशी ध्यान योग करचे, ते खंयचे बी साधारण मनशाक बी खूप डिफिकल्ट असा. कना कना अशी डाउट बी येता, संशय येता की मेगेल गती माक प्राप्त जातल की ना. ते संशय अर्जुनाक बी येता. अर्जुनाला तर पहिले असेल की अरे मन नियंत्रण करच्या जाय ना, तर कशी प्राप्त जातात म्हणून. आणि भगवंत ताक सांगताची योग आणि अभ्यास आणि हे वैराग्यान शक्य असं म्हणून की दुसरे प्रश्न अर्जुनाक येता. अर्जुन म्हणते की असल व्यक्ती का योगी जे या मार्ग स्वीकार केला पाहिजे, या व्यक्ती तक असलता सफलता प्राप्त जाल न जले ह्या जन्मात, तर तागेल गती कसले का विचारतो. कसला ह्या भौतिक जगात इतली प्रबल असं भौतिक जगात आकर्षण एक व्यक्ती विचलित जावच्या शकता. आम्ही बी कितले बी आता ऐकलं उरतले की भगवंताले नामस्मरण घ्यावं का, हे भौतिक जगत एकदम शाश्वत नाहीये आणि क्षणिक असा. तांतू तिथले आसक्ती दवरच्या ना. कितले बी सांगल्यार बी आमकां थोडे तरी आकर्षण जाताचेच. मॉलात गेल्यार ताबडतोब आमकां आकर्षण जाता. तुम्ही एअरपोर्टार गेल्यार बरे व्हड एअरपोर्ट असल्यार ते अशी दुकानात डिस्प्ले करून दवरताचे आयटम्स, ते पळोवन आमकां आकर्षण जाता. आम्ही विसरून वताचे. केन्ना केन्ना आमकां दिसता की म्हाका बी ताची भोग करची इच्छा असा अशी. तर असल व्यक्ती ज्या मार्गार आसा ध्यान योग करताची, तर अर्जुन विचारताचे प्रश्न स्वाभाविक प्रमाणे प्रश्न विचारताचे आमगेले हेतू खातीर की असल व्यक्तीले गती कसले. तर प्रभुपाद ते तात्पर्य सांगताचे. एक ज्ञान मार्ग असा, एक अष्टांग मार्ग असा
आणि एक भक्ती मार्ग असा. तर ज्ञान मार्ग, अष्टांग मार्ग हे खंयचे बी मार्ग आम्ही स्वीकार केल्यारी आमगेल गती आमकां गर्ती प्राप्त जावच्या पावचा अशी श्रील प्रभुपाद ते तात्पर्यात सांगताचे आमकां. आणि श्रील प्रभुपाद ते बी सांगताचे की स्वल्पम अप्यस्य धर्मस्य. तुम्ही थोड बी जरा प्रयत्न केल्यार ह्या मार्गार आणि मार्ग स्वीकार करचे प्रयत्न केल्यार बी स्वल्प अप्यस्य धर्मस्य त्रायते महत्व भयात. तुम्ही कसले भिवचे कारण ना, कसलाक नंतर तुमकां ते प्राप्त जातलेचे. पण शक्य आसवे अर्जुनाला तो प्रश्न की कितली पर्यंत आम्ही प्रयत्न करते उरल्यान विचलित जाले आमगेल मन आणि आम्ही हे ध्येय सोडता असताना आम्ही हे गती प्राप्त केली ना जाल्यार आमगेल कसल अवस्था उरतले अशी अर्जुनाला एक स्वाभाविक प्रश्न ह्या श्लोकात येता. आणि नंतर अर्जुन दुसरी प्रश्न विचारतात ताजी हे कच्ची नो भय विभ्रष्ट छिन्ना भ्रविम नश्यति अप्रतिष्ठो महाभावो विमूढो ब्राह्मणापती. ए महाभाव कृष्ण अर्जुन अशी म्हणतात, ए महाभाव कृष्ण की जे कोणी ब्रह्मप्राप्ती ह्या मार्गारी अशी भ्रष्ट असल लोक आध्यात्मिक आणि भौतिक हे दोन्ही सफल किंवा कसले आमगेल जे प्राप्त करचे ते प्राप्त जाय नसताना ताची तुलना एक मोडा बरोबर केला आसा. क्लाउड्स ढग, त्या ढगाचे एक वैशिष्ट्य म्हळ्यार कसं जालें की धाकलो ढग असल्यारी क्लाउड असल्यारी तो थंयच्यान वाऱ्यान सुटता, थंयच्यान सेपरेट जाता व्हड क्लाउडात आणि नंतर दुसरे क्लाउडा बरोबर जॉईन जाता. पण केन्ना दुसरे क्लाउड एकदम लांब असल्यारी तो ना जाता. तर अर्जुन विचारताची की हांग बी नाही थंय बी नाही. हिंदीत एक म्हण आसा ना म्हणटा दिल्ली का लड्डू खाए तो पछताए ना खाए तो भी पछताए. मारे खाल्ल्यार बी प्रॉब्लेम आणि खालना जाल्यार प्रॉब्लेम. खाल्ल्यारय त्रास जाता पण खालना जाल्यार अशें दिसता अरे न घर का न घाट का म्हणटात पळय, हांग बी न्ही थंय बी न्ही. तर अर्जुनाला एक स्वाभाविक प्रश्न कसो जाले की ज्या व्यक्तीनं भौतिक जे प्रयत्न किंवा भौतिक जे कार्य सोडणं आध्यात्मिक कार्यात कोण लागल्या वेळ आणि तागेल ती ते पूर्ण केलें ना जाल्यार परिपूर्ण जालें ना जाल्यार ताजी गती कसं लागत. ताणें भौतिक जे कार्य ताणें सोडल्या आणि आध्यात्मिक कार्य ताणें स्वीकार केले. भौतिक कार्य सोडणं आध्यात्मिक कार्य स्वीकार केले पण आध्यात्मिक कार्य बी पूर्ण जालें ना. तसल व्यक्तीर कसले. तर श्रील प्रभुपाद ह्या तात्पर्यात सांगताची की जे भौतिकवादी लोक आसात पळय हे जगात भोग करता लोक तांगेले एकदम स्पष्ट आसा, क्लियर की म्हाका हांगा भोग करचे आसा बस. कसले म्हाका बाकी कसली इच्छा ना, फक्त म्हाका हांगा पूर्ण भोग करचे आसा. ते लोक क्लियर उरताचे. तर तांगेले त्या प्रमाणे तसं कार्य केल्या त्याप्रमाणे तांकां ताची गती प्राप्त जाता. बरे कार्य केल्यार तांकां स्वर्गलोक प्राप्त जाता आणि वाईट कार्य केल्यार तांकां नरकलोक प्राप्त जाता. पण ज्या लोकांना हे भौतिक कार्य सोडणं ह्या आध्यात्मिक मार्गार वतल लोकाले तांगेल अवस्था कसली गूत आसा की तांणी हे पूर्ण केलें ना जाल्यार ह्या जगात
त्यांना हांगबिना आणि थंय बिना कसं करचे हा केन्ना केन्ना अशी द्वंद्व लोकांना मनात बी येता अरे आता हे सोडणं हे स्वीकार केल्यार कसं करचे अशें एक भक्तान एक व्यक्तीन कृष्णा प्रभुपादाक विचारले प्रभुपाद हांव आतां हेवटू सोडणं हांव भक्ती करतलो पण भक्ती केल्या नंतर म्हाका कळले की कृष्ण तर नाचीची आध्यात्मिक जगात कृष्णच ना तर कसं जातले मेगेले जाल्यार हांगची पुरो हांव सोडले आणि हांव कृष्ण भक्ती करचा लागला पण म्हाका कळले की अरे एक पटी ते पावल की आध्यात्मिक जगात पावल की कृष्ण नाचीच ते म्हळ्यार फसलो न्ही हांव अशें तशिल्लो प्रभुपाद म्हणटाची पळय तूं आतां कृष्ण भावनांत आयल्यार न्ही तुका मज करचें मेळटा की हांग बी चॅन्टिंग डॅन्सिंग फिस्टिंग बरे प्रसाद खावचे मेळटा नृत्य करच्याक मेळ्ळे तुका कीर्तन करच्याक मेळ्ळे आणि बरे संग मेळ्ळे आनंद जाले तुका है की नाही ह्या आनंदान तूं भक्ती करतलो उरचे आणि फायनली आखिर तर केन्ना तूं सोडता आसतना तूं अशें तुगेलो अशी विचार आसा संशय आसा की कृष्ण उरतले की ना म्हणून आता कृष्ण ना जाल्यार काय जालें तूं हांगा आराम आनंद तर केले बी है की नाही ताच्यान तूं संतुश्ट जा पण आध्यात्मिक जगात कृष्ण असल्यार कडेन समजा तूं भौतिकवादीत पुरा वचलो आनी कृष्ण आसता थंय आध्यात्मिक जगात तेन्ना कशें जालें तेन्ना तूं फसलो न्हय मग प्रभुपाद तांकां सांगताची की नुकसान ना तुगेले स्वीकार केल्यार कशें लाग कृष्ण थंय आसा वयर आनी कृष्ण केन्ना तूं फसयना तूं विचार केल्यार बी अरे हांव हांगा इतली कश्ट केले हांगा इतली आध्यात्मिक जगात स्वीकार करचे मार्ग स्वीकार कितले कश्ट हांवें घेतले पण तूं हांगा बी आराम केले हांगा बी मजा केली तुवें हांगा तुका संतुश्टी मेळ्ळे आनी थंय केन्ना तुका दिसतलें की कृष्ण आसा की तुका लॉटरी न्ही अशें म्हळ्यार कृष्ण आसता थंय आनी कृष्ण तुका प्राप्त जातलेच अशें शिल प्रभुपाद ताका आश्वासन दिताची तर अर्जुन हांगा प्रश्न विचारताची कृष्णाक की कृष्ण कसं करच्या हे भौतिक बी सोडल्या आणि आध्यात्मिक आता स्वीकार केला पण पूर्ण जाल ना कसं करचे अशें म्हणून अर्जुन प्रश्न विचारताचे आणि नंतर 29 श्लोक 39 श्लोकात एतन्मे संशयं कृष्ण चेतो मर्हस्य शेषतः तदन्या संशयस्य चेतानो युपद्यते हे कृष्ण तू मेगेल हे जे संशय आसने आणि हे मेगेले पूर्ण प्रमाणे हे संशय दूर करचे प्रयत्न कर म्हाका आणि संशय मेगेल दूर करच्या तू एकलोची मात्र आणि कोण मेगेल संशय दूर करचे शकना फक्त तू मात्र मेगेले संशय दूर करचे शकता तर अर्जुनाक पूर्ण प्रमाणे खात्री आशिल्ले की तागेल संशय जे आसा हे संशय फक्त कृष्ण ते संशय दूर करतले आणि या जगात कोण हे संशय दूर करच्या शक्य ना कोणाक शक्य ना तितली श्रद्धा अर्जुनाले कृष्णावर आशिल्ले आमगेल बी एक साधक असून आमगेल बी ह्याची एक उद्देश होता की आमगेल संशय कसलो असल्यारी आमकां डायरेक्टली कोणाल शरण घेवका कृष्णाल शरण घेवका कृष्णाल भक्ताल शरण घेवका कृष्णाल भक्ताल केन्ना आमी शरण वताचे पळय आनी त्या टायमा आमकां संशय विचारताची ते संशय आमकां दूर जाता एक प्रामाणीक भक्ताले
त्यांना मी शरण घेताची त्या प्रामाणिक भक्ताला शरण घेतले की आमगेल प्रश्न आमगेल संशय कसा असतो तो संशय पुरा दूर जाता कसं लाग तो प्रामाणिक भक्त किंवा प्रामाणिक गुरु असा त्याने पूर्ण कृष्णाला शरण घेतल्या तर कृष्णाला सांगील ते वाक्य तो आम सांगतो बळे त्याला आमगेल बी संशय दूर होता तर अर्जुनाला हे शंका आशिले हे संशय आशिले तर अर्जुन कृष्णाक म्हणटाचे कृष्णा त्या हे प्रस्ताव हे संशय हांव तुमगेल मुखार दवरल्या तुम्ही कृपा करून हे संशय दूर करा हे संशय दूर करा अशी कृष्ण अर्जुन सांगताचे आणि केन्ना अर्जुनाने प्रश्न विचारला की कृष्ण आता उत्तर देतात तांकां कृष्ण कसा म्हणटाचे पार्थ नैवेहनामुत्र विनाशस्तस्य विद्यते नहि कल्याण किश्चित् दुर्गतिं तात गच्छति कृष्ण सांगताचे ए पृथा पुत्र म्हणारे कुंती पुत्र कुंतील नाव बी पृथा पुत्र पार्थ नैव पृथा पुत्र हे जे कल्याण कार्य करतले योगी तांका काही त्रास ना या लोकात आणि परलोकात तांगेले विनाश जावचे ना जे योगी या प्रयत्न करताची या मार्गार आसाची तांगेले या लोकात बी तांक नासना आणि परलोकात बी नासना हे मित्र अर्जुनाक कृष्ण मित्र म्हणतात मित्र जे उद्धार करतात पळय तांगेले केन्ना कसले वाईट जायना आणि ते केन्नाच तांकां पराभव जायना या जगात तर कृष्ण अर्जुनाक आश्वासन दिता हांगा की असल व्यक्तीले असल हानी जावची ना या जगात तांगेले ह्या जगात बी ना आणि दुसऱ्या जगात बी ना ह्या लोकात आणि परलोकात दोन्ही अंतू तांका काही प्रॉब्लेम ना काही त्रास जावचे ना आणि श्रील प्रभुपाद ते तात्पर्यात उल्लेख करताचे त्यक्त्वा स्वधर्म चरणांबुजा हरवैरे भजन न पोक्तो पतेत यदि यत्र क वाप्र अबुद्र अमुष्य किम को वार्थ आपतो भजताम स्वधर्मता आणि हे नारद मुनीनं सांगील वाक्य की कोणे ह्या अंतुत कसले कार्य केलं असल्यारी आध्यात्मिक कार्य केलं असल्यारी तांगेल कसलेच नुकसान ना काही प्रॉब्लेम ना आणि तांगेल पतन अजिबात जायना अशी म्हणून श्रील प्रभुपाद तांतुत ते तात्पर्यात सांगताची मग श्रील प्रभुपाद सांगताचे आमका भगवंताला वाक्य घेऊन की कोणे हे मार्ग राहिले ज्ञान मार्ग ध्यान मार्ग ह्या मार्गार येऊन त्यांनी तांगेले प्रयत्न केले उरतले ह्या मार्गारी तांका कसले प्रकारचे भय भिवची गरज ना तांका कसल्याक भगवंत आसाची भगवंत तांगेले स्वीकार करतले आणि भगवंत तांक पळून घेतले अशी भगवंत सांगताचे कृष्ण ह्या श्लोकांद्वारे प्राप्य पुण्यकृतां लोकानुचित्वा शाश्वती समा शुचिनां श्रीमतां गेहे योग भ्रष्टो विजायते असफल योगी असाच पळय
तांकां हे पवित्र आत्मा हे लोक आणि अनेक लोक हे हातूंत अनेक वर्ष भोग केल्या नंतर तो पुरुष जे आसा ह्या बरेच सदाचारी श्रीमताम सुचिना म्हळ्यार एक ब्राह्मण परिवारात सदाचारी परिवारात किंवा श्रीमताम धनवान असल कुलात तांगेलो जन्म जातले. तर हे खूप आश्वासन दिवची श्लोक हे की कोणाक ह्या मार्गार आयले नंतर तांगेले गती प्राप्त जाले ना जाल्यार काही भिवची गरज ना. कशालाक हे ध्येय सोडल्या नंतर तो एक सुचिना एक ब्राह्मण परिवारात नाजाल्यार श्रीमतान एक धनवान त्या परिवारात तांकां जन्म प्राप्त जातले. तर श्रील प्रभुपाद या तात्पर्यात सांगताचे की कोणे कसले हांग कार्य केले उरता आणि कसल्या कारणात विचलित जावन ते तांणी ध्येय सोडले असल्यार तांकां त्या प्रमाणे ते तांगेले कसले कार्य केले त्या प्रमाणे तांकां एक स्वर्गलोक प्राप्त जातले. पुण्य कार्य केले असल्यार स्वर्गलोक प्राप्त जावन एक जितले तांगेले ते कार्य पुण्य कार्य केले असले तितली वेळ तांगेले स्वर्ग लोकात तांगेले जीवन ताका जगची एक संधी मेळटा ताका. आणि ताजे नंतर केन्ना तो परत भूलोकार येता तेन्ना तागेले एक बरे ब्राह्मण परिवारात नाजाल्यार एक धनवान जे कुटुंबात तागेले जन्म जातले. आणि श्रील प्रभुपाद ते तात्पर्यात सांगताचे की एखादे व्यक्ती तो एक बरे परिवारात जन्म जाल्यार तागेले ब्राह्मण परिवारात तर ताका एक संधी परत मेळटा कार्य करच्या खातीर भक्ती करच्या खातीर. कसलाक ते ब्राह्मण परिवारात एक प्रकारचे संस्कार ताका प्राप्त जाता. ते संस्कार प्राप्त जाले की ते स्वीकार केल्यार तो परत त्या मार्गार येवन तो तेगेले भक्ती मुखार सरता मुखार पाडयता भक्ती प्रगती करता. तो श्रील प्रभुपाद एक उदाहरण दिताची की या भौतिक जगात तुम्ही कसले कार्य केले असल्यार ते अपूर्ण जाल्यार ताचे तुमकां फळ मेळना. जस की तुम्ही पुरा वर्ष तुम्ही अभ्यास केले असल्यार पण तुम्ही फायनल एग्जामात तू बसला जाल्यार रिझल्ट तुमकां मेळचे ना, तुमकां फेल म्हणटले. ते पडूचे ना की तुम्ही पुरा वर्ष खूप प्रयत्न केले आणि खूप अभ्यास केले पण कसल्या कारणामुळे तुमकां अभ्यास एग्जाम भरूचे जालना तर युनिव्हर्सिटी कसं करता तुमकां फेल करता. कसलाक तुम्ही अभ्यास एग्जामाक अपियर जालना म्हणून मारी कसले कार्य केले असले तुमगे ते पूर्ण असफल जावन जाता. हे भौतिक जगाचे नियम. पण आध्यात्मिक जगात श्रील प्रभुपाद म्हणटाचे की तुम्ही कसले केल्यार तुमकां एक नेक्स्ट चान्स मेळटा. कसल्याक तुम्ही कितली कार्य केल्या पळय आध्यात्मिक कार्य पहिला ते आध्यात्मिक कार्य केले त्या प्रमाणे तुमकां एक नवीन चान्स बरे अनेक चान्स मेळटा तुमकां करच्याक. आणि ते चान्स मेळ की संधी मेळ की तुम्ही केल्यार तुम्ही मुखार वताचे. हे हाचे वैशिष्ट्य आध्यात्मिक कार्य केल्यार. तर अनेक उदाहरण श्रील प्रभुपाद दिताची की एक डॉक्टराल घरात चल्याल जन्म जाल्ले असल्यार तर बाप डॉक्टर
स्वाभाविक प्रमाणे तो डायरेक्टली डॉक्टर जायना चल बी फोड जाल की, पण ताका कसं जालें बापाक पळोवन त्याला अन्नाक पळोवन की अरे अन्न डॉक्टर जाला, तो स्पेशलिस्ट आसा, तर ताका पुरा संधी मेळटा डॉक्टर जावचे. बिझनेसमॅनाक चल्याक बिझनेस करची ताका संधी मेळटा. त्याला अन्नाले बिझनेस मुखार घेवचे, ताका बिझनेस कशी करचे ते पुरा नॉलेज ज्ञान त्याला अन्नाकडनं मेळटा. ताका पुरा संधी मेळटा ते बिझनेस शिकचे. किंवा डॉक्टराक शिला प्रभुपाद उदाहरण दिताचे की डॉक्टराक चल्याक डॉक्टर जावची संधी पूर्ण प्रमाणे उपलब्ध आसा ताका, आणि ती संधी स्वीकार केली की तो डॉक्टर जावच्या पावस. त्याची जी भायरची व्यक्तीक कोणाक डॉक्टर जावचे जाल्यार खूप परिश्रम करपा पडले, आणि डॉक्टर जाल्या नंतर बी ताका डॉक्टरीचे ते नाव प्राप्त करच्या बी खूप प्रयत्न करपा पडता. पण हांगा ते घरात उरन ते डॉक्टर घरात उरून डॉक्टराले पुरा तेगेले बुक्स, डॉक्टराले अनुभव, त्या अन्नाल अनुभव, अन्नाल जे मार्गदर्शन हे पूर्ण ते चल्याक प्राप्त उरता, आणि चल्यान ते स्वीकार केल्यार तो बी डॉक्टर जावच्या शकता. तशीच जे कोणी हे अशी सूचीनाम जे पुण्यवान लोक, ब्राह्मण लोक, तांगेल जन्मात तांगेल कुलात जन्म जाल्यार की तांकां एक संधी प्राप्त जाता. आणि श्रीमता त्या घरात प्राप्त धनवान व्यक्ती त्या घरात शिल प्रभुपाद म्हणटाचे की तुम्ही एक धनवान घरात प्राप्त जाल्यार तुमकां जास्ती कष्ट करका पडना. पैसे कमवचे, दूध कमवचे, डायरेक्टली तुमकां तुमगेले बाकीचे जे ध्येय तुमकां प्राप्त करचे ते आध्यात्मिक प्रगती खातीर जे कसं तुमगेले अनुकूल आसा ते स्वीकार करच्याक एकदम ससार जाता. ताका जास्ती कष्ट करका पडना. तुमकां अरे पैसे ना, दूध ना घरात, म्हाका त्रास आसा, म्हाका दूध कमवूका, ते जास्ती विचार करची गरज ना. तशीच ब्राह्मणा घरात बी असल्यार ताका जास्ती मेहनत करची गरज पडना. थोडे जरा मेहनत केल्यार ताका ते प्राप्त जातले. तर प्रभुपाद म्हणटाचे की जे लोक योगी आसाचे तांणी ह्या मार्गार असून पण पूर्ण प्रमाणे ताणें केलें ना जाल्यार, एकदम खूप सिरियस ना जाल्यार तांकां असले गती प्राप्त जाता. सूची नाम ना श्रीमता. हे असले लोकांक योग भ्रष्ट म्हणटाचे. योग भ्रष्टो विजायते. तर केन्ना कोणाक बरे घराण्यात जन्म जाल्ले असल्यार आम्ही समजूचे जन्म, ऐश्वर्य, श्रुती आणि श्री. तांचे जन्म उंच कोटीचे, नाल्यार कोणाले ऐश्वर्य खूप धन, जशें आमी म्हणलें सुखीनाम आनी श्रीमत, जन्म ऐश्वर्य. श्रुती कोणाले बुद्धिमान व्यक्ती कोण असल्यार, आणि श्रीय तागेले सौंदर्य, कोण जास्ती एकदम खूप सुंदर दिसतलो असल्यार, कोणाले खूप ज्ञान आसले असल्यार, कोणाले धन पैसे असल्यार, कोणाले जन्म उंच कोटीचो असल्यार हे लोकांक समजूचे की हे लोकांना पहिलीच जन्मात कसले कार्य केल्ले आसा ताजे खातीर तांकां ते जन्म प्राप्त जाल्या. ताजे खातीर शिल प्रभुपाद म्हणटाचे की केन्ना कोणाले व्यवसाय आसा पळय, आमगेलो व्यवसाय घरा लागीं असल्यार ताका खूप भाग्यशाली म्हणटा. ताका तुमकां जास्ती प्रवास करचे पडना. तुमकां तुमगेले व्यवसाया खातीर तुमगेले घर आणि तुमगेले व्यवसाय लागीं असल्यार मग कितली वेळ तुमकां वाचता तातूंत. त्या वेळात तुमकां बाकी कसले कार्य करचे शकता, तुम्ही आध्यात्मिक कार्य करचे शकता. आताचे मुंबई हातूंत ह्या शहरात सकाळी 9 घंटा भायर सरतलो मनीस रात्री 10-11 घंटा येता. मग ताका
खर्चाक बी वेळ ना आणि आध्यात्मिक असले इच्छा असले बी काही ना हांगा कसले सवलत ना तर पण एखाद्या व्यक्तीक अशी वेळ मेळनासल्याने खूप वेळ मेळटा खर्चाक तर समजूची की हे भगवंताले योजना देवाल योजने ते की तुमक ते संधी दिल्या की भक्ती करा तर हे इंडिकेशन येता भगवंतांकडनं अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम् एतद्धि दुर्लभतरं लोके जन्म यदिश्रम भगवंत सांगताची की एखाद्या असल योगी दीर्घ काल पर्यंत ताणे केल्यानंतर बी भक्ती आपण हे तगेले साधना केल्यानंतर बी असफल झाले असल्यारी असल योगीक सांगताची की तो असले ह्या जन्मात निश्चयी ह्या जन्मात ते एक भक्ताले घरात तगल जन्म जाता आणि असल व्यक्ती जन्म घेवचे म्हणजे खूप दुर्लभ एतदी दुर्लभतरम लोके जन्म यदिश्राम मग दीर्घ कालपर्यंत कोणी एक भक्ती केली उरतले किंवा ह्या मार्गात आशिल असल्यारी एक तर थोड्या वेळा कितें केलं असल्यार ताका सुचिनाम आणि श्रीमताम तांगेल परिवारात तांकां जन्म प्राप्त जाता आणि खूप वर्षां तो करतलो असल्यारी आणि नंतर असफल जाल्ले असल्यारी तो एक भक्ताल घरात तागेले जन्म जाता आणि एक भक्ताल घरात जन्म जाल्यानंतर ताबडतोब जन्म आईल की ताक ती संधी मेळटा भक्ती करचे केन्ना केन्ना मी पळयताची कोणाला भक्ताल घरात कोणाला जन्म जाता आणि ताबडतोब 1 वर्ष 2 वर्ष झालं की तो करताल हाताक येता आणि करताल वाजूचे लागता नाल्यार नर्सिंग मंत्र म्हणचे सुरू करता नाल्यार ताका अन्न आरती करता तो बी आरती करच्याक प्रयत्न करता तो बी तरी भजन म्हणचे प्रयत्न करता तर श्रील प्रभुपाद सांगताची की मेगेल गुरु तांगेल गुरु भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर तांगेल जन्म एक भक्ताल घरात जाल्ले ताजे खातीर तांकां ती पुरा संधी मेळ्ळी भक्ती करच्या खातीर आणि श्रील प्रभुपाद तांगेल स्वता बद्दल बी सांगताचे की हांव बी एक घरात जन्म घेतले त्या घरात सद्दा राधा कृष्णाले आरती जात आशिल्ले आणि ते पळोवन हांव बी राधा कृष्णाल पूज करची इच्छा केली आणि म्हगेल्या बाप्पान म्हगेल्या अण्णान म्हाका राधा कृष्ण दिले करच्या खातीर आमी आयकले बी श्रील प्रभुपाद लीला अमृतात की श्रील प्रभुपाद ताका जगन्नाथ रथ यात्रा करचे आशिल्ले थोडे धाकले एक रथ केले तागेले खातीर तातूंत जगन्नाथ बलदेव सुभद्रा बसयले आणि एक रथ यात्रा तांगेल्या घराच्या बाजून करच्या सुरू केली त्यांनी मग धाकलो आशिल्ले तेन्नाची श्रील प्रभुपाद त्या भक्तीत डायरेक्ट भगवंताल भक्ती करच्याक सुरू केले श्रील प्रभुपादान कसं जाल्यार तो वातावरण घरात भक्तीचे वातावरण आशिल्ले तर श्रील प्रभुपाद हाजे बद्दल सांगता श्रील प्रभुपाद दुसरे उदाहरण बी देताचे है की नाही की भरत महाराजाने खूप भक्ती केली पण नंतर कसं झाले तागेले पतन झाले कसं जालें की हिरणी प्रति ताका आकर्षण झाले ताकडे हिरणील जन्म घेतले नंतर ताका एक ब्राह्मण एक त्या कुलात जड भारत
तागेल जडबार नावान तागेले जन्म जाले पण तागेल स्मरण सदैव तागेल उरले तांतुता तो योग भ्रष्ट आशिल्लो त्या दृष्टीन मनशा आडना पण ताका ती संधी मेळ्ळी परत भक्ती करची ताका गुतयले ते भक्ती केल्ले आणि ते भक्ती परत तांकां मेळ्ळे तर अशी खूप उदाहरणां आसाची हरी अशी म्हटल्यार की कोणे स्वपच्योत कर्यात अहो बत स्वपच्योत कर्यात यत् जीवाग्रे वर्तते नाम तुभ्यम तेपुस्तपेस्ते जुवा शास्नु आर्य ब्रह्मानुचूर नाम गृहंती येते तर सूण खातल असल कुटुंबात बी एखादी व्यक्ती जन्म जाल्लो असल्यारी आणि तो भक्तीत लागील असल्यारी अशें आमी विचार करचे ना की अरे तो सुण्यार जन्मात आयला सुण्यार खातल असल कुटुंबात जन्म घेतला तो केन्ना भक्तीत लागता तर अशी समजूची की ताणे ऑलरेडी पहिली जन्मात पुरा तपस्या बाकीचे कार्य ताणे केले उरतले त्यातरी आता हे अंतुत ताका एक संधी मेळ्ळ्या भक्ती करचे तर अशी अनेक प्रकारचे आमकां उदाहरण मेळटा आणि पळोवचे मेळटा की जे लोक डायरेक्टली एक भक्ताल घरात जन्म जाता एक असल प्रकारचे लोक तांकां समजूचे की ह्या लोकांना भक्ती खूप केले उरतले पहिली जन्मात आणि ताजे खातीर तांकां हे जन्म मेळ्ळ्या परत भक्ताल अंतुत की ताबडतोब आणि परत जे उरले भक्ती करणं तांगेले ते जीवन परिपूर्ण करच्या शकताचे आणि दुसरे प्रकारचे बी लोक असच की हरिदास ठाकूर म्हण की त्यांनी भक्ती सुरू केल्या एक कृपा उरतली एक दुसरे म्हणजे नाल्यार त्या लोकांना ऑलरेडी पहिली जन्मात केले उरतले पुरा जशी प्रभुपाद पाश्चात्य देशात गेले तेन्ना वेस्टात गेले तेन्ना हे लोक ओटू मांस मटन खातले लोक पण प्रभुपाद मुखार आयल की त्यांनी ते पुरा सोडून सोडले आणि त्यांनी स्वीकार केल्या त्या दृष्टीन बी मनशा आडना की हे लोक साधारण व्यक्ती ना हे लोक स्पेशल लोक आसाचे ते खास करून त्यांनी ऑलरेडी केले उरतले पहिली जन्मात कसले नाही खास कृपा आसा आमकां गुत ना कसं पण आमी हे समजूच इतलेची की त्यांनी भगवंताला नाव घेवच्या लागल्या भगवंताला नाव स्वीकार केल्या म्हळ्यार त्यांनी ऑलरेडी तांगेले कार्य तांगेले ऑलरेडी सुरू जाल्या पहिली जन्मातची आणि आता संपच्याक आयल्या त्यांनी पूर्ण करच्या आयल्या अशी तर श्रील प्रभुपाद एक लेक्चरात सांगताची की हे ऐकून हे श्लोका वेळेची की आम्ही कशाला वेस्ट करचे आमगे लोक लाईफ आमकां गुत ना न्ही आता आमकां मेळ्ळ्या हे भक्तीचे मार्ग तर आम्ही हे सिरियसली घेवया भक्ती मार्ग कसल्याक नंतर म्हाका मेळटल की ना म्हण गुत ना सुचीनाम श्रीमताम गेहे एक ब्राह्मण कुलात जन्म नाल्यार एक श्रीमंताल कुलात जन्म पण ताजे नंतर मेगेल गॅरंटी कसला आसा की हांव भक्ती मुखार सरतलो भक्तीत ब्राह्मण कुलात जन्म घेवन म्हाका घमंड येतले अशें बी जातले आणि पूर्ण भक्ती हांव सोडून सरतलो नाल्यार श्रीमंताल घरात जन्म घेवन हांव अयशी जातलो पुरा जे दुडू कमिल्ले ते पुरा उडयत सोडचे वेगवेगळे कार्य करणं वाईट कार्य करणं मग ती संधी आमकां प्राप्त आसा पण ती संधी आमकां मिस करच्या बी शकता तर कसल चान्स आसा आमगेले गॅरंटी कसल आसा की आमी ते सुचीनाम आणि श्रीमताम तांगेले घरात आमकां जन्म मेळ्ळे की ती गॅरंटी कसल आसा की आमकां भक्तीत मुखार सरच्याक चान्स मेळटा ते चान्स मिस बी जातले न्ही आमगेले
तर श्रील प्रभुपाद सांगतात की आता तुमका हे मेळल्या संधी, हे संधी सोड नाकाच तुम्ही, भक्तीचे संधी. कृष्ण मुखाल श्लोकात सांगतात तत्र तं बुद्धी संयोगम लभते पौर्वतीकम यतती च ततो भूया संसिद्धो कुरुनंदन. हे कुरुनंदना, अशी जन्म प्राप्त करणं ते पूर्ण जन्माचे पूर्ण चेतना, त्याची चेतना पूर्ण दैवी चेतना परत प्राप्त करतो आणि तो पूर्ण प्रमाणात सफलता प्राप्त करचे ह्या उद्देशानं व तो उन्नती करचा तो प्रयास करता. त्याने असल घरात जन्म जाता ते पहिलीची जन्मात असल प्राप्त कल्पे ते मुखार सरचा का तो प्रयास करता. पूर्वाभ्यासेन तेनैव येते यश वैपसः जिज्ञासरूपी योगस्य शब्द ब्रह्माति वर्तते. त्यांगल पूर्व जन्माचे ती दैवी चेतना स्वतः तो हे पूर्ण हांतुता आकर्षित जाता. अशल जिज्ञासू योगी असपळे ते शास्त्राचे ते अनुष्ठान ताजीवर पूर्णप्रमाणे स्थित जातो. he becomes completely situated in that. तर हे स्थिती ह्या व्यक्तीला की केन तो एका भक्ताल जन्मात घरात जन्म घेत पळय तो पूर्ण प्रमाणे तो स्थित जाता. हे श्रील प्रभुपाद त्या तात्पर्यात अहो बतो स्व अचोत गरियान जीवागरे वर्तते नाम तुभ्यम त्याच्यावर श्रील प्रभुपाद उल्लेख करताचे. आणि श्रील प्रभुपाद नंतर 45व्या श्लोकात प्रयत्नाद्यमानस्तु योगी संशोधि किल्बिषः अनेक जन्म सिद्ध स्तोति याति परां गती. तर असल व्यक्ती योगी असपळे तो पूर्ण निष्ठाने तो प्रयास करता आणि ते अभ्यास करून पूर्ण सिद्धी लाभ करून तो परम गंतव्य तो प्राप्त करता. तर हे श्रील प्रभुपाद अंतूत सांगताचे की एक व्यक्तीले केन तो ह्यासल भक्ताल घरात जन्म तगल जाता आणि केन तो प्रयत्न करत पळय तो पूर्ण प्रमाणे परिपूर्णता प्राप्त करता. हे कृष्णाल आस्वादन आमगेल सगळ्यां खातीर. श्रील प्रभुपाद एक लेक्चर सांगताचे की केन तुम्ही अष्टांग योग किंवा ध्यान योग करताचे, केन तुम्ही ज्ञान योग मार्ग स्वीकार करताचे तांतूत खूप कष्ट लागतात, खूप त्रास जातात, तांतूत खूप जन्म लागतात तुमका. ते बी फाव आसा. इट इज व्हेरी डिफिकल्ट, इट्स व्हेरी डिफिकल्ट. श्रील प्रभुपाद उदाहरण देताचे की 100 माळ्याची एक बिल्डिंग असल्यारी ते स्टेप्सावन चमकून वयर वच्चे ते ध्यान योग आणि वेगवेगळे मार्ग. पण श्रील प्रभुपाद म्हणतात की भक्ती म्हणजे डायरेक्ट डिवोशनल सर्व्हिस, मारी स्ट्रेट भगवंताल सेवा करचे. हे जे केन्ना संधी मेळट पळय त्या व्यक्तीक सौभाग्यशाली मानचे स्वीकार करचे. भक्ती योग हे लिफ्टा प्रमाणे ताजेवर लिफ्टात तुलना केल्या की लिफ्टात कसं करतात, तुम्ही लिफ्टात बताची आणि 100वा फ्लोर माळ्याचे बटन दाबितात आणि तुम्ही ताबडतोब वयर 100वा माळ्यावर पावतात. तुम्ही काही प्रयास करता पडना तुम्हाला.
तशील प्रभुपाद म्हणतात की ह्याच्या तुमका भक्तीच्या मेळल्या, तुमका संधी मेळल्या, हे संधी तुम्ही ह्या सोडनाकाची, हे संधी उपलब्ध असा सगळ्यांक खातीर, खास करून ह्या कलियुगात आणि चैतन्य महाप्रभू आईल त्या कलियुगात. आत्ताच गौर पौर्णिमा झाले. चैतन्य महाप्रभू नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौर तुषे नमः. तर चैतन्य महाप्रभू सांग हे नमो महावदन्याय, सगळ्यात वदन्याय अवतार ते. कृष्ण प्रेम प्रदायते, कृष्ण नाम कृष्ण प्रेम दिवचे आयला तुम्ही. कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौर तुषे नमः. हरिनामांच्या द्वारे त्यांनी हे दिवचे आयला, कृष्ण प्रेम आमक दिवचे आयला डायरेक्ट. मरी हे केन्ना अनार्पित चरिंचिरात कर्णा अवती न कलो समर्पयतम उन्नत उज्ज्वल स्वभक्ती रसाम श्याम. हरि पुरड सुंदर दिती कदंब संदीपित सदा हृदय कंदर्वा स्मृती व सचिनंदन. अनार्पित चरिंचिरात कर्णावृत्ती न कलो. हे केन्ना कोणे दिल ना खंयचे बी अवतारान. चैतन्य स्वतः आयल्या आणि त्यांनी हे हरिनाम आमक दिल्या. हरिनाम स्वीकार करा, बस हे स्वीकार करा आणि भक्ती मार्ग तुम्ही राव. हे स्वीकार केले की आमगेले 50% काम संपता. वी ऑलरेडी इन टू द बस. बसार मात्र बसूच्या आणि काही नाही. आणि बस आमक ते आमगेल गंतव्य पर्यंत घेऊन येतले. उतरचे ना तुला सकल एक्सप्रेस ट्रेन होता, एक्सप्रेस ट्रेनात सकल उतरचे ना, त्या एक्सप्रेस ट्रेनातच उडचे. तर शिला प्रभुपाद ते तात्पर्यात सांगताचे की डोंट टेक अ चान्स. की मुखाल जन्माक म्हाका बरे घराण मेळटले ना. नाव इज द टाइम. आता तुम्ही हे स्वीकार करा हे मार्ग आणि फिनिश युअर बिझनेस. तुम्ही वेळ काढनाका. तुमगेल वेळ खूप महत्वाचा असा. आमगेल आयु आता 70, 80 बी उरतले का ना गुतना आम्ही. 60-70 झाले की आमगेल नंबर लागता. केन्ना आमगेल ध्येय आमक सोडतले आमक ते बी गुतना. तर आम्ही कितली गंभीरतान ते स्वीकार केले तितले बरे. तर श्रील प्रभुपाद म्हणतात की हे भक्ती मार्ग असतो, भक्ती मार्ग. दिस इज द मोस्ट पॉवरफुल, सगळ्यात शक्तिशाली मार्ग आहे. की डायरेक्ट भक्ती योगा स्वीकार केल्यार तुम्ही भगवत धाम, भगवत धामात ह्या शरीर सोडल्यानंतर तुम्ही डायरेक्ट होतले. भवनाम जन्मना म्हणते एक पटी आमगेल मंदिरात जनानिवास प्रभू आयले, जे मायापूरचे डीटी हेड ते पुजारी, मुख्य पुजारी. तर त्यांनी एक लेक्चरात आमक सांगले की भवनाम जन्मना म्हणते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ. मग तांतूत कृष्ण म्हणताची भवनाम जन्मना म्हणते खूप खूप जन्मनंतर, भवनाम जन्मनाम अंत ताचे नंतर केन आमक ह्या स्थितीत पावता खंय की आमक कळटा की वासुदेव सर्वमिती. खूप जन्म घेतल्यानंतर आमकेन कळट पे वासुदेवाची सर्वस्व आसा. असल व्यक्ती सुदुर्लभ, स महात्मा सुदुर्लभ. मग तुमका विचार करच्या अदना की असल व्यक्ती का कोणाक वासुदेव कोण असा म्हणून समजल्यारी तो व्यक्ती, तसल व्यक्ती खूप दुर्लभ असा या जगात. आणि त्या व्यक्ती का केन समजता खूप खूप जन्म त्याने घेतल्यानंतर. पण जनासो म्हणताची की हांग शिल प्रभुपादान इतली ससार करून दवरले आमगेल हात पकडणं आमक सांगले की पळय हे जे हांग राबल्याने हांगा हे भगवान कृष्ण आसाचे.
ही श्रीमती राधाराणी आसा, हे गौरनीता असायचे. हांगेल तुम्ही शरण घ्या बस जाले. आणि तुम्ही श्रद्धानं तांगेल शरण घेतली समजा, तर तुमगेल ते भवनाम जन्मनाम म्हणते. तुमगेल ते भवनाम कितली तुम्ही जन्म घेवची ते तुमगेल आशिल पळय ते पूर्ण एकदम नलिफाय जावन जाता. मारी तुमगेल अंतून तुमगेल प्रारब्धात तुमकां समजा 100 जन्म घेवचे असल्यार ते स्थितीर पावच्या खातीर वासुदेव सर्वमिती ते साक्षात्कार जेवच्याक ते साक्षात्कार जेवची त्या स्थिती खातीर तुमकां 100 जन्म घेवका असल्यार प्रभुपादान कृपेन तुमगेले पुरा जे 100 जन्म घेवचे पळय ते पुरा नष्ट जावन आता. आणि डायरेक्टली तुम्ही आता वासुदेव सर्वमती म्हण तुम्ही ते स्वीकार करचे त्या स्थितीवर तुम्ही पावल्या. वासुदेव सर्वमिती आणि स महात्मा सुदुर्लभ. दुर्लभ असा पण प्रभुपादानाच्यान आमकां सुलभ झाले. असं लायक जे कोणी व्यक्तीनं हे स्वीकार केले की वासुदेव सर्वमिती असा आणि पूर्ण प्रमाणे शरण गेल्या आणि भक्तीत सिरियसली स्वीकार केल्या, नामस्मरण नाम उच्चारण, भगवंताले कथा, भगवंताले गुण, भगवंताले लीला श्रद्धापूर्वक जे व्यक्तीने स्वीकार केल्या पळय ते व्यक्ती महात्मा लोक. आणि प्रभुपादाल कृपेनं हे सुलभ प्रमाणे आमकां ह्या जगात ह्या क्षणात आमकां प्राप्त झाल्या. तर श्रील प्रभुपाद म्हणतात की जस्ट डोंट वेस्ट युअर टाइम, टेक टू दिस प्रोसेस. हे आमकां लिफ्टा म्हण की आसा, प्रेस करा आणि तुम्ही डायरेक्टली 100व्या माळ्यार पावताचे. तुमकां ध्यान योग करची आवश्यकता ना, ज्ञान योगची आवश्यकता ना. ते उठून तातूंत उरता. एक पडी भक्ती केली की ते भक्तीत पुरा येत तुमगेले. ध्यान योग येतले, ज्ञान योग येतले, कर्म योग येता, उठू येत तातूंत. भक्ती एक पडी लागली की तुमकां ते पुरा इज इन्क्लुसिव्ह तातूंत आसा पुरा. ज्ञान तुम्ही भक्तीत लागताची. त्यात श्रीमद भागवतम, अमल पुराण, भगवद्गीतेत भगवंताने हे पूर्ण मार्ग दिल्या. पण नंतर भक्ती योगात ते बी सांगले, यत करोशी यत जशनाशी यत जुहोशी ददासी यत तत् तपस्यासी कोणते मत करू. हे तुम्ही कसले खाताची, कसले म्हणता, हे पुरा म्हाका अर्पण करा, प्रेमान अर्पण करा. हे श्रील प्रभुपादाले असीम कृपा आमगेल्या आमगेल्यावर. त्यातरी नेक्स्ट जे 2 श्लोकास बद्दल, योगिनाम अपि सर्वेषां मद्गतिनन्तरात् श्रद्धावान भजते यो माम समेत. तर ते 47वा श्लोक त्याचे अंताचे हे शीर्षक हे ध्यान योगाचे अंत श्री कृष्णानं सांगले, हू इज दॅट योगी मद्गतिनंतरात्. म्हणजे फायनली जे कोणी भक्तीत लागतात पळय दे आर द टॉप मोस्ट योगीस, सर्वोच्च योगी. ते कसं लाग त्यांनी पूर्ण प्रमाणे समर्पण केल्या आमगेल पूर्ण सर्वस्व आणि भगवंताले भक्ती पूर्ण प्रमाणे लागल्या. तर हे आमगेल सौभाग्य म्हणजे आडना की आमकां हे संधी प्राप्त झाल्या. भगवद्गीताचे पूर्ण जे कृष्णान तांगेल स्वतः तोंडान जे सांगील जे श्लोक आणि ओटू आम्ही त्याचे उच्चारण करताचे. आणि आम्ही हे प्रेम भावेन आम्ही ते स्वीकार केले असल्यार स्वाभाविक रूपेने खंयची स्थितीत बी असल्यार, कसले स्थितीत असल्यार आमगे फक्त आम्ही सिरियस आणि प्रामाणिक असल्यार आमगेला आणि कसले दुसरे कसले हेतू ना जाल्यार आणि भगवंताला आश्वासन आसा की हांव स्वतः तुमकां घेवन वतलो हांगच्यान. आय विल टेक यू बॅक टू माय स्पिरिच्युअल वर्ल्ड. श्रील प्रभुपादाल बी याची आसा. श्रील प्रभुपाद सांगतात की जस्ट टेक टू दिस प्रोसेस and you'll go back home, back to God. You'll go
back to where we are. Hare Krishna. हरे कृष्णा. मस्त धन्यवाद प्रभूजी. तुम्ही लायकोन आमकां मनावची तशी सांगून दिले. आता कोणाकय कसले डाउट असला रे क्वेश्चन आन्सर एक सेशन करचे म्हळ्यार डाउट असला निमगो वचनवा तुमगेल परमिशन अस म्हण गेला रे. कोणाकय कसले संशय अस म्हण गेल्यार निमगे याचे प्रभूजी आमगेले संशय निवारण करताचे. आता प्रभूजीनेच सांगला की कृष्णाले भक्तांगेले शरण गेली म्हणजे आमगेले मनाच कसले संशय अस म्हणजे निवारण जाता म्हणून सांगून. सो कोणाकय कसले क्वेश्चन अस म्हणजे प्लीज निमगे याची. हरे कृष्णा. प्रभूजीन सांगून दिलेलं तितले लायक जावन सांगला. सकाळां काही सम मना गेला आसतले ते देखून संशय येऊ म्हणून ना की म्हणून दिसता. म्हळ्यार तुम्ही सांगले की भौतिक अर्जुनान निमगेले भौतिक जगतारी मन विचलित जावन अशी मोडशे चलापी जावन अशी नेक्स्ट कसं करतलींची कसले म्हणून म्हणताना तेन्ना कृष्णाने जवाब दिले की ಸ್ವಲ್ಪ जलारी ಸ್ವಲ್ಪ प्रयत्न करताची मुखार सोनूचू का म्हणले. त्या रीतीरी आध्यात्मिक मार्गारीची तशीच आम्ही मुखार सोनचमकलींची म्हणजे नेक्स्ट एक ब्राह्मण कुटुंबांकी नावे श्रीमंत जावन असते हांगा फॅमिलींतू नेक्स्ट एक जन्म मेळून तशीच त्या मुखार सोन वचा जाता. आध्यात्मिकांतू मुखार गेल्यार कशें आसता आणि भौतिक जगतारी कशी म्हणाला का तुम्ही युनिव्हर्सिटीचे एग्जामाचे एक एग्जाम्पल दिले. तांतो तुम्ही विथ एग्जाम्पल समज सांगला देखून सगळ्यांक मना वचून आसतले ते देखून डाउट ना की म्हणून दिसता. तशी पकने दीर्घकाल अशी प्रयत्न करून असफल जाल्ल्यांक कसं करतले जल्लार कसं जाता म्हणताना नेक्स्ट ते योगी घरांतू तांकां जन्माचे अवकाश मेळटा. कशी जडभरताले काणी सांगले तुम्ही ते आणि भक्ती साधन निष्ठेन कर काम म्हणून सांगून ते करताना आम्ही त्या भक्ती मार्गारी मुखार वचू का तेन्ना योगी म्हणलेले हे ध्यान योगांतू योगी म्हणलेलो कशी असता म्हणून सांगून नेक्स्ट 2 श्लोकांतू येता असता. अशी मुखार सोन वता आसतना आम्ही आमगेले फुडली जन्माचे कशी एक लिफ्टाचे न्ही स्टॅरकेसाचे उदाहरण दिवन तुम्ही आमच्या मनावची बरी केले की आम्ही प्रयत्न करता असू का सुलभ वाट म्हणून सांगून वची बदलाक प्रयत्न करता गेल्यार ते आता मी हरे कृष्ण महामंत्राचे ते जाप करताची मुखार सोनूच्यो का तेन्ना आम्ही ते देवा लागी पावच्याक आमकां सुलभ जाता म्हणले विषयी तुम्ही सांगले. हरे कृष्ण. कोणाकय वापस एक पण निमगे प्रभूजी कोणाकय कसले डाउट असला रे निमगे याची. प्रभूजी मस्त सिनियर डिवोटी असाची. हरे कृष्णा प्रभूजी. मेगेल एक क्वेश्चन आशिल्ले प्रभूजी. आता आमी म्हणतात की ह्युमन लायफांतू आमी पुण्य करताची कडेरी आमकां ते ताचे प्रकार ताचे एक आमकां लायफ मेळटा आनीक बरें लायफ मेळच्या पुरो ब्राह्मण घरा जन्म घेवच्या पुरो तुम्ही त्या प्रकारे लायक एक्सप्लेन केल्या. बट एक आत्माक फर्स्ट केन्ना मेळटा ह्युमन लायफ म्हळ्यार तो एक प्राणी जावन आसच्या पुरो. So what makes him get the human life? Because प्राणी कॉन्शियसनेसांत आमकां आमी बरी
खावनो जेवनो मेट करून आसचे लायफ ते प्राणी कॉन्शियसनेस सो कसं क्वालिफाय करता ताका ह्युमन लायफाक फर्स्ट ताका ह्युमन लायफ मेळचे असल्यार सो ते एक क्वेश्चन आशिल्लें. तुमचा प्रश्न असा की कोणाक प्राणी लाईफ मेळचे असलेली ताणी कसं करता ताका ह्युमन लाईफ परत मेळचे कशें म्हणटा तुम्ही. वय प्रभूजी. हे कर्म जे आसा न्ही ते थोडे कॉम्प्लिकेटेड असे. तर एखाद्या कोणी व्यक्तीनं असलं कार्य केले की प्राण्याल भावना प्राण्याल कॉन्शियसनेस असल्यार तागेले ताका मुखाल जन्म त्याची प्राण्याल शरीर मेळटले. ताणी कशी वागल्या पळय तो कशी वागता पळय ह्या जन्मात त्याप्रमाणे ते कॉन्शियसनेस तागेले ते भावना ते चेतना प्रमाणे ताका दुसरी लाईफ आता ताका प्राण लाईफ मेळटले. ते भरत महाराजाचे उदाहरण आसा पळय. भरत महाराज एक हिरणी प्रति तो आकर्षित जालो ताणे ते शरीर सोडले तो ते हिरणालाची मात्र तो स्मरण करचा लागलो. तर नेक्स्ट जन्म ताका हिरणील जन्म मेळ्ळे. डियर एक हरिणील जन्म मेळ्ळे ताका. फक्त इतलेच की भगवंताल कृपेन ताका ते स्मरण जालें की हांव मागच्या जन्मात हांव मनुष्य जन्म आशिल्ले पण म्हाका ते आसक्ती जाल्ले म्हणून की म्हाका हे हरिणील जन्म मेळ्ळे. तर ताण ते थोडे ते स्मरणान तो खूप एकदम सावध आशिल्लो तो. आणि नंतर त्या हरिणील जन्मात बी ताण ते साधू संताले संग केले आणि त्याच्यानंतर नेक्स्ट जन्म ताका एक परत मनुष्य जन्म प्राप्त झाला ताका. आणि त्या टायमार ताणे जे आसा भक्ती पूर्ण केली ताणे. पण ते शक्य आसना आमकां. इट्स अ रिस्क. तर प्राण्याप्रमाणे आम्ही वागल्यार किंवा प्राण्याप्रमाणे आम्ही पशु कसले आमगे चेतना ते इतली प्रबल असल्यार आमकां मुखाल जन्म त्या प्रमाणे ते प्राण्याल जन्म मेळटले. आणि प्राणाल जन्म मेळ्ळ्यार न्ही थंयच्यान मनुष्य जन्म प्राप्त करच्याक खूप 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 जन्म घेवचो पडटलो. आमकां स्नेक लॅडर तुम्ही स्नेक लॅडर खेळ्ळ्या वे सीडी चाप. वय प्रभूजी. हा तर स्नेक लॅडरात कसले तातूंत फक्त स्नेक उरता हे गेमात. लॅडर ना म्हळ्यार लॅडर डायरेक्ट लॅडर म्हळ्यार इट्स ओनली 1 2 3 4 अगेन. म्हळ्यार तुम्ही समजा 99 नंबर आयले 99 डायरेक्ट तुम्ही 5 आयले समजा तर 5 गेल की परत त्याची सीडी घेऊन वर वच्चा मेळचे ना तुमकां खंय बी. तुमचा 5च्या 6 7 8 9 10 11 डायरेक्टली 100 खातीर परत थंय वचचें पडटलें मनुष्य जन्म प्राप्त करचे खातीर. यू हॅव टू गो बाय दोज स्टेप्स म्हळ्यार तुम्ही खंयची प्राण जन्म घेतला पळय ताचे नंतर नॅचरल एंट्रन्स टू अदर लिव्हिंग एंटिटीज अदर प्राणी अशी करते तुमकां ते 84 लाख योनी म्हणटा स्पीशीज ते तुमकां प्राप्त करपाक पडटले. नंतर फायनल तुमकां मनुष्य ध्येय प्राप्त करपाक पडटले. सो इट्स व्हेरी कॉम्प्लिकेटेड एक्चुअली. खूप कॉम्प्लिकेटेड आसा. मग खंयची प्राण जन्म मेळ्ळे समजा तुमकां तर तुमचे स्टेप बाय स्टेप समजा तुमकां सुण्याल जन्म मेळ्ळे. गिविंग एन एक्झाम्पल. सुण्याल जन्माचे अवधी 10 वर्सां समजा. लाईफ स्पॅन ऑफ अ डॉग इज 10 years. आणि कोणे तुमकां मारले पाथर मारलो आणि यू लीव द बॉडी at the age of 7 after 7 years of dog's body. Then you have to again take a dog's body for another 3 years. Finish that 10-year ka lifespan. Then go to the next body. अशी करते ultimately then you will have to come to the human form of life. ब्रह्मांडे भ्रमित कोण भाग्यवान जीव गुरु कृष्ण प्रसादी पायी भक्तिलता बीज. आम्ही तुम्ही खूप भ्रमण केले या सृष्टीत. ब्रह्मांडे ब्रह्म. आता कोणी भाग्यवान जीव एक भाग्यवान जीवाक गुरु आणि कृष्णाले कृपा प्राप्त झाल्या. सो ताचे एक आता हे मनुष्य जन्म प्राप्त केल्याने वी शुड नॉट लीव दिस ऑपॉर्च्युनिटी. टेक शेल्टर ऑफ कृष्णा.
pray to him, say that I want to serve you. म्हाका तुमगेल प्रती आकर्षित जावचें आसा म्हाका. I want to serve you, I want to please you. ते हे मार्ग भगवान चैतन्य महाप्रभू स्वतः कृष्ण चैतन्य महाप्रभू रूपात आयले आनी तांणी आमकां दाखयलें कशी हे मार्ग स्वीकार करचे. Just accept it, just take it, and then leave it to Krishna. Krishna कडे सोडा. Krishna will see that. आता कृष्ण ह्या अध्यात आमकां आश्वासन पुरा दिताचे. So he will take care. You have to have faith. He will do the needful. Thank you so much, Prabhuji. Have I answered your question properly? Yes, very much. Thank you. हरे कृष्णा. प्रभुजी म्हाका एक क्वेश्चन आशिल्लें. म्हगेले पर्सनल म्हळ्यार हांव वर्किंग तेन्ना बँकांत वयता तेन्ना आतां कर्माचे फल मेळटा म्हण तांचे आमकां आतां इयर एंड हाजे पुरो येतना लोन दिल्या लागीं आमी लोन रिकवरी वचूंक जाता. तांणी भरना म्हणटना आमी म्हळ्यार सादारण सकडा लागीं चंद्रायर आसूं का तशें आसूं काय म्हण येता आमगेले अंत तेन्ना आमी कोणाकय जोर केल्यार ताजी पुरा कर्मफल भोगूंक जाता म्हूण. आतां आमकां आमगेले ते ड्युटी आमी करता आसतना केलो जना लागीं ಸ್ವಲ್ಪ रूट जावंक जाता. ते कशी हे जाता म्हण. Ultimately तुम्ही कसं करताय पळय that can be converted into भक्ती. तुमगेले कसं कार्यच पळय तुमगेलो विचार कसो आसा ताजेर आसा. सो ह्या जगात भगवंत बी सांगता कृष्ण बी ह्या भगवद्गीता सांगता तुम्ही कसले करचे केल्यार बी तांतूं थोडेशे तुटी उरतलेच. कसले पुण्य कार्य केलं तांतूं पाप कार्य उरतलेच. थोडा तो मिश्रण उरतलें तांतूं. पण आमगेलो उद्देश कसले की हांव एक कार्य करता जॉब करता पण ताजे नंतर हांव कसो करता. ते जॉबातून म्हाका सॅलरी मेळटा म्हाका पगार मेळटा त्या पगाराचे हांव कसो करता. पगार ताचे सदुपयोग जाता की दुरुपयोग जाता. मागीर बाकीच्या वेळात हांव भगवंता नाम जप भगवंताल सेवा भगवंताल भक्ताल सेवा भगवंताल कथा श्रवण हे पुरा हांव करता की ना. इफ आय एम डुईंग दॅट देन तुमगेले पुरा जे कार्य आसता ते पुन्हा भक्ती जाता तुमगेले. So bhakti is not exclusive, it is inclusive. So if I am taking care of my family, the why is important. Why I am taking care of family? मागेले जे सदस्य आसाचे कुटुंब हांगेर हांव सेवा करचे हे वटू भगवंताल अंश आसाचे. आणि this people are Krishna's parts and parcels. I will like to serve them. And I am doing that seva in a very, very loving way, you know. So you see the connection with Krishna. Krishna connection asking our prayatam. It has to be connected to Krishna in every way, right? So taka you know अशी म्हणतात ना की नथिंग शिला प्रभुपाद उदाहरण देताचे की भौतिक जगात कसले भौतिक ना तुम्ही ते भौतिक भगवंता बरोबर जोडल्यार ते दॅट बिकम्स भक्ती. ताणे उदाहरण दिले त्यांनी की मायकाचे माईक भौतिक असा साऊंड पण तुम्ही ते भगवंता सेवे खातीर वापरले ते बिकम्स स्पिरिच्युअल, राईट. तर आम्ही कसं कार्य करताय पळय पुरा दिवसात ते कार्याचे उद्देश कसले उद्देश असल्यारे आमगेले की हे बी एक मेगेल अर्पण करता हे बी हांव की कार्य आसा भगवंताक अर्पण करता देन एवरीथिंग बिकम्स Krishnized, then that is becoming bhakti. So bhakti is not separate. Bhakti is like what you do throughout the day, that is also bhakti. Yes, Bhagwantal Naam Jap, yes, that is a part of very, very potent form. And there तुम्ही नाम जप केल्यारी भगवंताले हरे कृष्ण महामंत्राची तुम्ही सदा जप केल्यारी तातूंत तितली शक्ती येता की तुमगेली पूर्ण जी चेतना आसा पूर्ण दिवसात चेतना पूर्ण भक्तिमय जाता तुमगेली.
पण अशी नाही की फक्त जप केल्याने बाकी वेळ कसाले केला ना बाकी वेळ आमचे प्रयत्न उरका की हांव एक कार्य कसला खातीर करता इफ दॅट वर्क इज टू प्लीज कृष्णा you know like I'm a dentist, okay. If I'm doing my service sincerely, if I'm doing my job of doing service to the patients sincerely, so that is my offering to Krishna. कसं like मग कृष्णान ते स्किल दिल्या मग त्या स्किलला वापरता एक व्यक्तीले पेन दूर करच्या खातीर आणि बाय दॅट service I am just making an offering to Krishna that Krishna, this is the skill which is given to you. I am using it to serve your parts and parcels. They are your anshas. I am using this service, and then whatever I get, I use it for not drinking or not using for something else, but using in a way by which I will remain Krishna conscious. I will remain Krishna conscious. Not only that, I will also cook home prasadam as ladies and then offer it to my family members. So that is Krishna prasad. It's a fruit of your labor. तुम्ही कसं कार्य केल्या ऑफिसात त्याचे जे फळ असा ते तुम्ही त्याच्यान प्रसाद करणं तुम्ही तुमच्या कुटुंबाक तुम्ही सर्व करताचे that is Krishna prasad, right? And then from there whatever else you do, am I really in the right mood, in the right consciousness? So if you are thinking that way, then your whole life is bhakti. Your whole life is bhakti. Thank you, Prabhu. Srimad Bhagavatam, very few people are in the sannyasi ashram, like Narad Muni or Shukdev Goswami. But if you see, most of them are grasthas only, na? Prahlad Maharaj Mana, Dhruv Maharaj Mana. So they were not at home only doing japa, but then they were doing the service in a way it was pleasing to the Lord. म्हणून नंतर सांगतात कृष्ण यद जोशी यद यशनाशी यद whatever you see, whatever you eat, whatever you do, just offer it to me. Yad karoshi yad yashnashi yad joshi dadasyat yad tapasyasi sakauntaya tat kurusha mad arpanam. Right? So patram pushpam phalam toyam yome bhaktya prechiti. तुम्ही भक्तीन म्हाका एक पत्र ऑफर केले, पुष्प ऑफर केले, फल ऑफर केले, उदक ऑफर केले, with love I accepted. This is bhakti. So whatever we have, we offer to Krishna. We offer to those who are connected to Krishna. Then everything becomes bhakti. Thank you. धन्यवाद प्रभुजी. हरे कृष्ण प्रभुजी, मग एक प्रश्न असेल प्रभुजी. Yes. प्रभुजी 8,400,000 अंतु 400 is human life. So does a human has to take all 400 bus? Or once he comes to human life, then according to his consciousness, then he can jump to the highest consciousness also. ते 4 लाख योनी असतात न्ही ह्युमन बर्थाचे ते बी चेतनावर आसा आमगेले ते कॉन्शियसनेस हायेस्ट कॉन्शियसनेस ऑफ इवॉल्व पर्सन्स ना. तुम्ही असे मनुष्य पळयतात की तांक फक्त मांस खावचे मात्र इच्छा होता आणि काही नाही. दे आर लाईक कॅनिबल्स. दॅट्स द लोएस्ट. And the highest will be like, fully evolved. Like they are like, I think consciousness is at the top. So in between, there are 4 lakh species. But the advantage is if you have taken that human life and Tantu Tumgal, for some reason you have taken a birth, you have come in contact with
a devotee, then your life is perfect. So you may be a Chandala. Chandala means you may be a dog eater, or you may be a Mlecha. Mlechas means Shudraj Sakal Chiv. But असल व्यक्ति भी समझा, just if they get the touch of Krishna, then they can rise to the highest platform. That's a benefit of being in the human life. Prabhuji, Bhartaman touch by coming from the background, Amgil circle, but we are coming as a Brahmins, but we don't behave like Brahmins many times. So that doesn't depend, say that we are Brahmins. No. That's why I said consciousness. Okay. So 4 lakhs is on the basis of the consciousness, basically. Okay. So when I'm saying that somebody is born in a dog eater's family, because they're totally gross, that consciousness is very gross. They'll not be able to understand spirituality. They are only interested in eating meat, killing people, eating flesh. The consciousness is like that, fully gross. But if these people also take to this process for some reason, by the mercy of the Lord, at the Narad Muni Kripena, he became Valmiki, right? He didn't know how to say Ram also. Mara kar to Ram keltane, right? At Ram Nomi atata 30 tarike. So Narad Muni Kripena, he actually elevated himself from that lower consciousness to the highest consciousness. So by the mercy of a pure Vaishnava, someone can become like that. So that is a mercy of the Lord, a mercy of the devotee of the Lord. It's a very good opportunity for many, because just by taking shelter of the holy names, one can be raised to the highest platform of being a devotee of Lord Krishna, Vaishnava. Somebody who is in the lowest consciousness becomes a devotee. So 4 lakhs 86 manushya janmache, we have that opportunity. Each one has that opportunity. Somebody in that Brahmin family can fall down also. The swimming pool at springboard also, springboard. It's like this. So it's like, from there, from this human, when you get this human form of life, 4 lakhs, 4 lakhs, you can use this as springboard to go to the spiritual world. Or else you can stay back and go down to the animal consciousness. So we need to take advantage of this. Any association of Vaishnavas, Asalam Gil Satsang to me karta hai. So regularly it's a reminder for all of us. Na? I also need your association, because I can also fall down. Na? Right? So we need each other's association and we move forward. क्योंकि ये जो है ना, ये बहुत चंचल होता है हमारा मन. Anytime we can fall down. I cannot be saying that I will remain like this for the rest of my life. I need to every day remember Krishna. Every day I need to take shelter of Krishna's devotees to be in the right consciousness. Prabhupada was praying in front of the Lord, and he had already established the whole society of ISKCON. And what was he praying? The devotee was saying, he's saying that, please, Krishna, don't let me fall down in Maya. So Prabhupada also is praying like that.
So this is what it is. We are all साधकास. आम्ही उठलो साधकास आहोत. आम्ही प्रयत्न करताचे. सो आमगेल काम कसले फक्त प्रयत्न करते होचे. तुम्ही ऋषिकेश ना हरिद्वार गेल्यारी ते गंगाच प्रवास एकदम एकदम फास्ट इट जस्ट फ्लोज व्हेरी फास्ट. तर तांतू तुम्ही पावच्या गेल्यारी स्विमिंग करच्या गेल्यार यू विल ऑल्सो बी स्वेप्ट असाइड. त्याची जागेवर उरच्या खातीर यू हॅव टू रियली स्ट्रगल अ लॉट जस्ट टू बी देयर एट वन प्लेस. सो somebody will say अरे आप तो एक ही जगह हो. नहीं, लेकिन उस जगह रहने के लिए भी मुझे बहुत प्रयत्न करना पड़ेगा, नहीं तो प्रवाह से निकल जाएंगे आप. भौतिक जगत प्रवाह इतनी स्ट्रॉन्ग असणे कि वी आर ऑल लाइक इफ यू आर नॉट वेरी केअरफुल, इफ यू आर नॉट स्ट्रगलिंग एव्हरी डे, देन विल बी स्वेप्ट. Thank you, Prabhuji. Hare Krishna. हरे कृष्ण. मुरलीधर चरण प्रभु, तुम कुठं गोतास आहे आवडो, पण जस्ट यू आर आस्किंग मी टू एनकरेज मी. आमका सकाळांक कोळची खातीर निमगीता सांचतानी आम्ही कोणाय क्वेश्चन निमगिनाची कसं निमगू का म्हणलें आमकां तितले गोतना आम्ही तितले पतीत असांची त्या देखून प्रभुजी निमगून तांगेल मुखांतर आमकां ते कोळची तशी केले. होय, अर्जुनाक कशी पुरा गुत आसा, पण आमगे काय तरी विचारताचे अर्जुन. होय तशीच आता अर्जुनाक तशी तुमगे लागी निमगून तांणी आमगेले मनाक कोळची तशी केले. हरे कृष्णा. Thank you, Muralidhar Charan Prabhu. This is a very good opportunity for many to, hear Bhagavad Gita, hear different topics regarding Krishna. Thank you for this wonderful initiative. Thank you. For you and your team. Thank you, Prabhuji. तुमगेल पुरा ब्लेसिंग्स आम्ही दिन मात जपता असतो. हरे कृष्ण. आणि सगळ्या प्रेक्षक सगळ्या ड्युटीज बी मगेल दंडोत प्रणाम. थँक यू ऑल ऑफ यू. मंचक्रपटरूपेश्च कृपा सिंधुभ्यो च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो. डॉक्टर मुरलीधर प्रभु की जय. दिव्यांग श्री प्रभुपाद की जय. हरे कृष्णा. हरे कृष्णा. धन्यवाद. धन्यवाद. ಸ್ವಲ್ಪ ಅನೌನ್ಸ್ಮೆಂಟ್ ಸರ್. ಭಗವದ್ಗೀತಾ ಆಸ್ ಇಟ್ ಈಸ್ ಸುಬೋಧಿನಿ ಸೆಷನ್ ಸರ್ ಆಸ್ ಯೂಶುವಲ್ ಮಂಡे वेडनेसडे आणि फ्रायडे 8:15 आणि आयताराचे सकाळी 9:30 बालोत्सव सेशन सर. तांचो गजेंद्र मोक्ष प्रेयर्स चलता आसा. चिरडोवानी आतानी वेकेशन आणि स्टार्ट जाता एग्जाम आणि जावन जेतरी सका चिरडोवानी जल तितले भागी घेवन ते एक सेशन्साचे प्रयोजन काढून घेऊ का म्हणून निमगून घेता. आणि 25 शनिवार वेदिक हिरोइन्स सेशन्स चलता असत. 7:30 गंटेक ह्या पंथाचे टॉपिक द्रौपदी हांणी सांगू येता आम्हाला हरग्रेस अमला भक्ती माताजी सांगू येता असांची सेशन्स काढता असाची. तशीच 23 गुरुवार वैष्णव भजन सेशन आसा. रामनवमी स्पेशल 30th रामनवमी आसा तेंची आधार जावन 5 सेशन्स आसा. सकाळी 5 भागी जाऊ का म्हणून सांगून निमगून घेता. आज सेशन आयल सकाळांक मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. नरसिंह प्रणाम म्हणून आयचे सेशन हांगा कैद करया. श्री नरसिंह जय नरसिंह जय जय नरसिंह देवा. प्रलादेश जय पद्म मुख पद्माभृङ्गम्. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं. नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्. नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिने हिरण्यकशिपोर्वक्षः
लटङ्कानथालये तो नरसिंह परतो नरसिंह यतो यतो यामि ततो नरसिंह बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमदीं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नखा अद्भुतशृङ्गम् दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय प्रहलाद महाराज जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव जय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल। भक्ति विघ्न विनाशक नरसिंहदेव भगवान की जय। भक्तराज प्रहलाद महाराज की जय। सांगितलं कसं लय चुकीच्या लावून गेला सगळ्याला गिक्षम मागता असं आणि 5 सेशन आणतो वैष्णव भजन सेशन आणतो मीडिया म्हणून सांगताची वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। श्रील प्रभुपाद की जय। निताय गौर प्रेमानंदे। हरि हरि बोल। हरे कृष्णा।